अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांचे निधन. सातारा तालुक्यातील नुणे येथे शेतातून शिसम आणि निलगिरीच्या झाडाची चोरी केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील कारवे येथील महिलेच्या खुनाचा छडा LCB आणि कराड तालुका पोलिसांनी 4 तासात केला उघड. सातारा शहरातील शासकीय मेडिकल कॉलेजच्या प्रथम वर्षासाठी 100 विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास वैद्यकीय शिक्षण विभागाची मंजुरी. महाबळेश्वर शहरातील मुख्य बाजारपेठेत मध्यरात्री 1 वाजता शिरला रानगवा, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कराड शहरात कोल्हापूर नाक्यावर पोलिसांनी केली नाकाबंदी, कागदपत्रे नसलेल्या गाड्या घेतल्या ताब्यात. कोयना धरणातून सिंचनासाठी नदीपात्रात प्रतिसेकंद 1050 क्युसेक्स पाणी सोडले. वाई शहर पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद. ATM कार्ड चोरून त्याचा गैरवापर करत 2 लाख रुपये लंपास करणाऱ्या शख्साला सातारा शहर पोलिसांनी केली अटक. ग्राहकांना सर्वोत्तम सेवा देण्यासाठी BSNL प्रयत्नशील राहणार, शशिकांत माळी. कराडात BSNLच्या नूतन ग्राहक सेवा केंद्राचे उद्घाटन संपन्न. कोरेगाव तालुक्यातील नांदवळमधील युवकांनी बनवली बॅटरीवर चालणारी पर्यावरणपूरक 3 चाकी गाडी. कराड नगरपालिकेकडून बोटीद्वारे कृष्णा नदीपात्राची स्वच्छता, मोठ्या प्रमाणावर कचरा संकलन. सातारा नगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवणार, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले स्पष्ट. सातारा जिल्ह्याचा कोरोना पॉझिटिव्हिटी रेट 3.45%वर. सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.